ऋतू बदलला किंवा तापमानात अचानक बदल झाला की ताप येणारच. 2-3 दिवस ताप, अंगदुखी, सर्दी, खोकला हमखास होणार. हा ताप म्हणजे साधारण फ्लू. आपणही फ्लू आहे रे, काळजी करू नको असं अनेकदा म्हणतो. पण फ्लूचा सीझन आपल्या जीवनाचा आता एक अविभाज्य भागच झालाय. जगभरात दरवर्षी लाखो लोक फ्लूने आजारी पडतात. तर गुंतागुंत जर वाढली तर काही जणांना जीवही गमवावा लागतो. आता हळूहळू थंडीची चाहूल सुरू झाली आहे. त्यात मुंबई पुण्यात वातावरणात बदल झाल्याने गारवा वाढलाय. तज्ज्ञांच्या मते थंड वातावरण कोणत्याही व्हायरसच्या वाढीसाठी पोषक असतं. मग अशात कोविड-19 आणि फ्लूची लक्षणं सारखीच असताना आपण आणखी काय विशेष काळजी घ्यायला हवी, त्यासाठीच हा व्हिडिओ. फ्लू हा श्वसन संस्थेशी निगडीत असलेला एक संसर्गजन्य आजार आहे. इन्फ्लुएन्झा व्हायरसमुळे होणारा हा आजार नाक, घसा आणि काही वेळा फुफ्फुसांवर आघात करतो. सामान्यतः हा आजार अतिसौम्य ते तीव्र स्वरूपाचा असतो. मात्र काही वेळा लोकांचा यामुळे मृत्यू होण्याचीही शक्यता असते. फ्लू पासून बचावासाठी पाश्चिमात्य देशांमध्ये फ्लूची लस अर्थात फ्लू शॉट्सची शिफारस डॉक्टर करतात. हे फ्लू शॉट्स पाश्चिमात्य देशात बऱ्यापैकी ठाऊक असतात, पण भारतात याबद्दल अजूनही लोकांना तेवढीशी माहिती नाही. दरवर्षी जगभरात 50 लाख लोकांना फ्लूचा संसर्ग होतो, तर जवळपास 2.5 लाख लोक फ्लूच्या संसर्गामुळे मरण पावतात. तज्ज्ञांच्या माहितीनुसार फ्लूची साथ दरवर्षी येत असल्याने या व्हायरसमध्ये सातत्याने बदल होत असतात. आणि फ्लूचं इन्फेक्शन वर्षातून फक्त एकदाच होतं असं नाही. एकदा होऊन गेला असेल म्हणजे पुन्हा होणार नाही असंही नाही. जर तुमची रोगप्रतिकार शक्ती कमी असेल तर वर्षातून 2-3 वेळा सुद्धा तुम्हाला फ्लूचा संसर्ग होऊ शकतो. हिवाळ्यात फ्लू पसरण्याची कारणं काय? एक तर सूर्यप्रकाश कमी असल्याने अल्ट्राव्हायोलेट रेज म्हणजे अतिनील किरणं कमी असतात. दुसरं म्हणजे प्रदूषण जास्त असल्याने इन्फेक्शन वाढू शकतं. अनेकदा व्हिटॅमिन डी च्या कमतरतेमुळे रोगप्रतिकार शक्ती कमी होते. सणासुदीचे दिवस असताना बाजारात गर्दी होते, लोकांच्या भेटीगाठी होतात त्यामुळे, किंवा ॲलर्जीमुळे सर्दी, खोकला आणि तापाचंही प्रमाण वाढतं. तज्ज्ञांनुसार हिवाळ्याच्या दिवसात व्हायरस झपाट्याने पसरतो. याची काही कारणं लोकांनी लक्षात घेतली पाहिजे. बालरोग तज्ज्ञ डॉक्टर अमोल अन्नदाते सांगतात, आपल्या नाकात इन्फेक्शन आणि ॲलर्जी पसरवणाऱ्या घटकांपासून बचावासाठी एक आवरण अर्थात म्युकोसा असतं. बाहेरील तापमान कमी असल्याने नाकातील तापमानही 4 डिग्रीने कमी होतं. या आवरणात व्हायरस आणि ॲलर्जी पसरवणारे घटक अडकून राहतात, ज्यामुळे व्हायरल इन्फेक्शन होण्याची शक्यता वाढते. तज्ज्ञांच्या माहितीनुसार थंडीत श्वसनवाटे थंड हवा शरीरात शिरते. दुसरीकडे शरीरातील ऊर्जा टिकवून ठेवण्यासाठी रक्तवाहिन्या आकुंचित होतात. त्यामुळे शरीरातील रोगप्रतिकार शक्ती व्हायरसवर हल्ला करून त्याला मारून टाकू शकत नाही, ज्यामुळे शरीराची बचावात्मक भिंत भेदून व्हायरस शरीरात प्रवेश करतो. हिवाळा व्हायरसला पोषक असण्याचं दुसरं कारण म्हणजे अतिनील किरणांची तीव्रता कमी असणं. थंडीच्या दिवसात उन्हाळ्याच्या तुलनेत सूर्यप्रकाश कमी असतो, त्यामुळे व्हायरस जास्त काळ टिकतात. पुण्यातील जनरल फिजिशियन डॉक्टर संवेदा समेळे सांगतात, व्हायरसला मारण्यासाठी विशिष्ट तापमानाची गरज असते. सूर्यप्रकाशातील अतिनील किरणांमुळे विषाणू नष्ट होतात, त्यामुळे उन्हाळ्यात व्हायरसला वाढण्यासाठी पोषक वातावरण नसतं. थंडीच्या दिवसात मात्र सूर्यप्रकाशातील अतिनील किरणांची तीव्रता कमी होते. काही वेळेस सूर्यकिरणं पोहोचतच नाही, त्यामुळे थंड वातावरणात व्हायरस दीर्घकाळ जिवंत राहतो आणि वाढण्यास पोषक परिस्थिती तयार होते. मुंबई पुण्यासारख्या महानगरांमध्ये आपण थंडीच्या दिवसात धुरक्याची चादर पसरल्याचं पाहतो. हे धुरक म्हणजे वातावरणातील प्रदूषण, विषारी वायू, धुलीकरण आणि श्वसनास अडथळा निर्माण करणारे घटक असलेली हवा आपण इन्हेल करतो. त्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती कमी होते. हे देखील हिवाळ्यात फ्लूचा संसर्ग झपाट्याने पसरण्याचं एक मोठं कारण आहे. आता हिवाळा येत असल्याने फुफ्फुसांचे आजार वाढण्याची शक्यता आहे. त्यातच कोरोना व्हायरसच्या संसर्गाचाही धोका अधिक आहे. त्यामुळे खबरदारी महत्वाची असल्याचं संसर्गजन्य आजार तज्ज्ञ डॉक्टर तृप्ती सांगतात. भारतात 90% लोकांच्या शरीरात व्हिटॅमिन डी ची कमतरता आढळून येते. सूर्यप्रकाशातून आपल्याला मुबलक प्रमाणात व्हिटॅमिन डी मिळतं, पण घरी किंवा ऑफिसमध्ये बंद खोलीत आपण एसी मध्ये कधी काम करत असतो, तर त्यामुळे सूर्यप्रकाशाशी आपला संपर्क फार कमी येतो. त्यामुळे शरीरातील व्हिटॅमिन डीचं प्रमाण कमी होतं. मुंबईतील धारावीत वैद्यकीय सेवा देणाऱ्या डॉक्टर अवनी राऊत सांगतात, व्हिटॅमिन डी शरीरातील रोगप्रतिकार शक्ती वाढवतं. शरीरात व्हिटॅमिन डीचं प्रमाण कमी असेल तर फ्लूचा संसर्ग होण्याची शक्यता अधिक असते. आशिया खंडातील लोकांच्या शरीरात व्हिटॅमिन डीचं प्रमाण खूप कमी असल्याचं आढळून आलंय. जगभरात झालेल्या अभ्यासानुसार ज्यांच्या शरीरात व्हिटॅमिन डीचं प्रमाण कमी आहे त्यांना कोरोनाचा संसर्ग अधिक झाल्याचं आढळून आलंय. शरीरातील व्हिटॅमिन डी वाढवण्यासाठी डॉक्टर अमोल काही सोपे उपाय सांगतात. दररोज 15 ते 20 मिनिट उन्हात बसा. सकाळी 7 ते 10 या वेळेत कोवळं ऊन घेण्यासाठी बाहेर किंवा छतावर जा. वर्क फ्रॉम होम असेल तर छतावरून काम करा.
कोवळं ऊन शरीराला फार गरजेचं आहे. तज्ज्ञांच्या मते फ्लू पसरण्यासाठी आणखी एक महत्त्वाची पोषक गोष्ट म्हणजे लोकांच्या संपर्कात आलेल्या आणि वारंवार वापरलेल्या जाणाऱ्या वस्तू. येणारे दिवस सणासुदीचे आहेत. या काळात मोठ्या संख्येने लोक बाहेर पडतात. कोविड-19चा लॉकडाऊन जवळपास उठल्याने लोक आता कामासाठीही प्रवास करतायत. त्यामुळे लोकांचा संपर्क वाढल्याने फ्लूच्या संसर्गाची भीती तज्ज्ञ व्यक्त करत आहेत. हिवाळ्यात फ्लूचा व्हायरस वस्तूंवर दीर्घकाळ जिवंत राहतो. त्यामुळे ऑफिसच्या डेस्कवर, घरात, ट्रेन, बसमध्ये प्रवास करताना वारंवार वापरल्या जाणाऱ्या वस्तूंवर व्हायरस खूप वेळ जिवंत राहण्याची शक्यता आहे. या वस्तूंवर असलेल्या व्हायरसशी आपला संपर्क आला तर आपल्याला संसर्ग होण्याची शक्यता वाढते. एसी रूममध्ये हवेत जास्त वेळ सर्क्युलेशन राहील. त्याचसोबत हिवाळ्यात शरीराची चयापचय शक्ती अर्थात मेटाबॉलिझम कमी होतं. आहारातून आपल्याला ऊर्जा मिळते. हिवाळ्यात आहार थोडा कमी होतो. हे देखील रोगप्रतिकार शक्ती कमी होण्यामागचं आणखी एक कारण असल्याचं तज्ज्ञ सांगतात. हिवाळ्यात फ्लूच्या संसर्गापासून बचावासाठी काय करावं यासाठी डॉक्टर अवनी राऊत काही सोपे उपाय सांगतात. उष्ण पदार्थांचं सेवन करा. जास्त तेलकट खाऊ नका. थंड पाणी पिऊ नका, त्यामुळे घसा सुकतो आणि घशातील व्हायरसला वाढीसाठी मदत मिळते. नाक, कान आणि घसा हायड्रेटेड ठेवा. घशातील वातावरण गरम ठेवा. शक्यतो एसी आणि फॅनच्या खाली बसू नका. थंडीच्या दिवसात वातावरणात उडणारे परागकण नाकावाटे शरीरात जाऊन ॲलर्जी होण्याची शक्यता असते. ॲलर्जीमुळे देखील अंगदुखी, सर्दी, खोकला, ताप येण्याची शक्यता असते असं तज्ज्ञ सांगतात. एकीकडे आपण कोविड-19 विरोधात युद्ध लढतोय तर हिवाळ्यात झपाट्याने पसरणाऱ्या फ्लू पासूनही आपल्याला संरक्षण करायचं आहे. त्यामुळे हिवाळ्यात फ्लू पसरणाऱ्या कारणांवर नीट लक्ष ठेवा आणि काळजी घ्या, जेणेकरून फ्लू पसरण्यापासून आपण स्वतःला रोखू शकतो. त्यामुळे हिवाळ्यात फ्लू पसरणाऱ्या कारणांवर नीट लक्ष ठेवा आणि काळजी घेतली तर हे फ्लू पसरण्यापासून आपण रोखू शकतो. सामान्यांना फ्लू पासून संरक्षण देणारी लस उपलब्ध आहे. याला फ्लू शॉट असं म्हणतात. जागतिक आरोग्य संघटनेच्या माहितीनुसार फ्लू पासून बचावासाठीची ही लस अत्यंत प्रभावी हत्यार आहे. फ्लू विरोधातल्या लशीमुळे इन्फ्लुएन्झा व्हायरसमुळे होणारे गंभीर आजार रोखता येऊ शकतात. डॉक्टर अमोल सांगतात की भारतात फ्लू शॉट्स बाबत लोकांमध्ये अजूनही जागरूकता नाही. लोकांपर्यंत याचं महत्त्व पोहोचवलं पाहिजे. लस घेतल्यामुळे रोगप्रतिकार शक्ती वाढते. यासाठी लोकांना फ्लू शॉट्सबद्दल माहिती देणं गरजेचं आहे, ज्यामुळे आजार झाला तर गुंतागुंत कमी होण्यास मदत होते. तुम्हाला हा व्हिडिओ जर माहितीचा आणि महत्त्वपूर्ण वाटला असेल तर आवर्जून लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींशी, तुमच्या फॅमिली ग्रुप्समध्ये आवर्जून शेअर करा. तसंच आमचे YouTube चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत रहा bbcmarathi.com. धन्यवाद.